निसर्गाशी आपल्या प्रत्येकाचे खूप जवळचे आणि अतूट असे नाते असते. निसर्गावर आपण जितके प्रेम करू, तोही आपल्याला तितकेच भरभरून देतो. माणसांसारखा स्वार्थीपणा निसर्गाच्या इतर कुठल्याच घटकात दिसून येत नाही, हो ना? जन्मल्यापासूनच आपण चिवकाऊच्या गोष्टी आणि राघू मोराची गाणी ऐकत मोठे होतो. आणि या दरम्यान आपल्याला एकदा तरी नक्की वाटतं की मलाही पक्ष्यांसारखे, फुलपाखरांसारखे पंख असावेत. मलाही उंच उंच उडता यावं. उडत उडत फुलांच्या स्वप्नील देशात जावं आणि तिथंच रमावं. अशाच या स्वप्नावर आधारित माझी कविता आहे, जावे फुला पाखरांच्या देशा. वाटते आपणही व्हावे पक्षी, वाटते आपणही व्हावे पक्षी अन गिरक्या घ्याव्यात निळ्या आकाशी. वाटते आपणही व्हावे पक्षी अन गिरक्या घ्याव्यात निळ्या आकाशी. घ्यावेत फांद्यांवरती झोके, घ्यावेत फांद्यांवरती झोके अन कापत जावे गर्द धुके. घ्यावेत फांद्यांवरती झोके अन कापत जावे गर्द धुके. वाटते जावे दूर देशी अशा, वाटते जावे दूर देशी अशा, असतील जिथे फक्त फुले अन कळ्या. वाटते जावे दूर देशी अशा, असतील जिथे फक्त फुले अन कळ्या, पण माणसांच्या नसतील सावल्या. वाटते परतू नये कधीच माणसांच्या या स्वार्थी जगात. वाटते परतू नये कधीच माणसांच्या या स्वार्थी जगात. फुला पाखरांचा देश असेल ना वास्तवात, फुला पाखरांचा देश असेल ना वास्तवात, मग जावे तरी कशाला देवांच्या त्या स्वर्गात, मग जावे तरी कशाला देवांच्या त्या स्वर्गात.